आज आपण पाहणार आहोत पेपरपासून प्राजक्ताची फुले कसे तयार करायची। 2.5 cm 2.5 सेंटीमीटरचा एक पेपर घ्यायचा आहे सफेद रंगाचा, आणि ऑरेंज कलर जो आहे तो 1.3 बाय 4 सेंटीमीटरचा घ्यायचा आहे। आता हा जो व्हाईट पेपर आहे त्याच्यावर आपल्याला ड्रॉ करायचा आहे। यासाठी व्ही शेप काढायचा, त्याच्यात जवळ एक लाईन काढायची, दुसरा व्ही शेप काढायचा, त्याच्या जवळ एक लाईन काढायची, हा व्ही शेप, त्याच्या जवळ एक लाईन, हे 1 2 3 आणि याच्या असे डबल लाईन काढायची आहे 5 वेळा, 1 2 3 4 5। यानंतर हा बघ, हा याचा सेंटर येतो, पण आपल्याला काढताना या सेंटरच्या जराशी पुढे तिरकी लाईन घ्यायची आहे आणि नंतर गोल करायचा आहे। हे हा जो व्ही आहे त्याच्या मधोमध हा भाग येतो, पण जराशी पुढे लाईन मारायची आहे तिरकी आणि मग हा गोल करायचा आहे। तसंच सेम 5 पाकळ्यांना काढायचं आहे, एक तिरकी लाईन आणि जरासा गोल, एक तिरकी लाईन आणि जरासा गोल। आता यानंतर हा जो मधला भाग आहे, हे पहा मी हा रंगवला आहे ग्रे कलरने, हा कापून टाकायचा आहे। मधला जो भाग आहे आपला पाकळ्यांचा तो कापायचा आहे। हा कापताना जिथे गोल आकार कापला आहे तिथे टर्न घ्यायचा आहे, मधोमध आल्यावर क्रॉस। या 2 पाकळ्यांच्या मधला भाग हा कापायचा आहे, हा या पद्धतीने 2 पाकळ्यांच्या मधला भाग, पुन्हा तर अशी तिरकी लाईन आणि इथे टर्न घेतल्यावर पुन्हा 2 पाकळ्यांचा मधला भाग जो आहे व्ही शेप आपण रंगवला होता तो कापायचा आहे या पद्धतीने। हे बघा, इथे गोल करायचे आहे, गोल केल्यानंतर तिरकं कट द्यायचं आहे। अशा सगळ्या पाकळ्यांना कापायचा आहे, मधला भाग कट करायचा आहे। हे पुन्हा जरासा क्रॉस आणि टर्न, पुन्हा पाकळ्यांच्या मधोमध हा पोर्शन जो आहे तो कापायचा आहे। हा पुन्हा जरासा क्रॉस आणि टर्न घ्यायचा आहे आणि पाकळ्यांचा जो मधला भाग आहे तो कापायचा आहे। हे पहा, आता हे जे आपण कट केलेला भाग आहे ते इरेज करायचं आहे खोडरं पण, म्हणजे तुमचं पेन्सिलने जे काढलेलं आहे ते रफ होईल। यानंतर आता हे फूल तुम्हाला दाखवण्यासाठी मी उलटं घेत आहे। उलटं घेतल्यावर एखादा चमचा किंवा पेन घ्यायचा आहे आणि ही जी पाकळ्यांची साईड आहे ही बाहेरच्या साईडला फोल्ड करायची आहे। पाकळ्यांचं जे टोक आहे ते खालच्या साईडला फोल्ड करायचं आहे। इथे मी जो पेपर घेतला आहे हा साधा नोटबुकचा आहे, तुम्ही क्राफ्ट पेपर यूज केला तरी चालू शकतो। हे असं पूर्ण फोल्ड करायचं आहे। अशा आपल्या पाकळ्या तयार होतील। हे पाकळीचा जो आकार आहे हा असा दिसेल।
अशा आपल्या सगळ्या पाकळ्या तयार करायच्या आहे. यानंतर हा 1.3 बाय 4 सेंटीमीटरचा पुट्टा घ्यायचा आहे. ऑरेंज कलरचा पेपर घ्यायचा आहे आणि इथून अगदी बारीक फोल्ड करायचं आहे. हे पहा, या पद्धतीने फोल्ड करत यायचं आहे. आणि इथे आपल्याला फेविकॉल लावायचा आहे. फेविकॉल लावून हा पेपर इथे चिकटवायचा आहे. जरा फेविकॉल सुकू द्यायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला दाखवते. मधोमध हा चिकटवायचा आहे. या पद्धतीने मधोमध चिकटवल्यावर तो सुकू द्यायचा आहे. आणि ऑरेंज कलरचा एक पेन, स्केच पेन घ्यायचा आहे. ऑरेंज कलरचा स्केच पेन घ्यायचा आहे आणि हे जे फूल आपण तयार केलं आहे त्याच्याबरोबर मधोमध गोल काढायचा आहे. ऑरेंज कलरचा एक पॉईंट द्यायचा आहे. हे हा पाठचा भाग तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला आहे. पण रेग्युलर फूल जेव्हा तयार कराल तेव्हा ते इरेज करायचं आहे सिस पेन्सिलने काढलेलं. हे असं सुंदर फूल आपलं तयार होतं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. थँक्यू.